आठवत असेल तर आपली जी मागच्या वेळेला आपण भेटलेलो त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की खोट्या शपथा घेतल्या की देव बाप्पा शिक्षा करतो. ज्या वेळेला तुम्ही हे सांगितलं होतं की आमचं अडीच अडीच वर्ष ठरलेलं, मला वाटतं त्याच वेळेला जे खोटं तुम्ही बोललेलं, आता मला सांगा जर तुमचं अडीच अडीच वर्षाचं ठरलेलं इक्वल जागांचं ठरलेलं, मग तुम्ही कमी जागा का घेतल्या त्यावेळेला? भाजपकडनं घेतानाच कमी जागा का घेतल्या? पण ज्या वेळेला नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, जेव्हा प्रचार करत होते त्यावेळेला ठीक आहे ओपनली तुम्ही नाही बोललात की मुख्यमंत्री पदाचं काय वगैरे, पण तुम्ही वैयक्तिकरित्या तरी त्यांच्याकडे निषेध नोंदवला का त्याचा? म्हणजे खोटं बोलून लोकांकडनं मतं मिळवलीत तुम्ही की बाबा आमची भाजप बरोबर युती आहे, खोटं बोललात, लोकांकडनं मतं मिळवलीत, आणि जेव्हा तुम्हाला दिसलं की आपल्याला मुख्यमंत्री पद मिळू शकतं त्यावेळेला तुम्ही ती युती तोडली. म्हणजे ही लोकांची प्रतारणा केली होतीत ना, लोकांची खोटं बोलून मतं घेतलेलीत ना. पण मुख्यमंत्री व्हायच्या वेळेला पण तुम्ही मला वाटतं एकनाथ शिंदेला प्रॉमिस केलेलं की तुला मुख्यमंत्री करतो, तेही तुम्ही पाळलं नाही. म्हणूनच मी म्हटलं की सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरेंकडे एक क्वालिटी आहे, एक गुण आहे जो कुठल्याच ठाकरेंकडे मला दिसला नाहीये, आणि तो गुण म्हणजे अतिशय भोळा गरीब असा चेहरा करायचा आणि त्याच्यापाठी असलेली आपली सगळी लबाडी लपवायची. आपल्याला आठवण असेल तर कोरोनाच्या वेळेला ते फेसबुक लाईव्ह करायचे, समस्त मुंबईकरांना सांगायचे उमट पाणी प्या, हात धुवा, सोशल डिस्टन्स पाळा, लोकांना वाटायचं काय बाबा केवढी काळजी करतोय आपण, आणि त्याच्या पाठी केलं काय कोरोनाच्या नावात? तर हजारो कोटींचा भ्रष्टाचार केला. कोविड सेंटरची कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिली? तुमच्या जवळच्या लोकांना दिली. औषधं खरेदी करताना सर्वात मोठा घोटाळा केला, कोविड सेंटर बांधली त्याची कॉन्ट्रॅक्ट एखाद्या आय एजन्सीला दिली. मग भोळा चेहरा करायचा, त्याच्या पाठी पैसे घ्यायचे. बरं, आता तुम्ही म्हणता की तो प्रकल्प गुजरातला गेला. मला सांगा, मुंबई महानगरपालिकेमध्ये आजपर्यंत मुंबईकर रस्त्यामध्ये खड्ड्यांवरच चालतायत, त्याचं बाप कोणाचं? मुंबईची तुम्हाला एवढी काळजी आहे ना, मग ते रस्ते काना नीट झाले? सगळी कामं त्या मारवाडी कॉन्ट्रॅक्टरना. महानगरपालिकेची गेल्या 20 वर्षातली रोडची सगळी टेंडर काढून बघा, सगळे कॉन्ट्रॅक्टर तेच, 6 कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काम दिलं गेलं नाही. मग का त्यांची मोनोपोली तोडली नाहीत तुम्ही? का एखाद्या मराठी माणसाला काम नाही मिळालं?